सावित्रीबाई फुले म्हणाल्या होत्या, लेखणी तलवारीपेक्षा शक्तिशाली आहे. आणि आज तुमच्या हातात स्मार्टफोन आहे, पण तुम्ही ती ताकद नाच गाण्यांसाठी वापरता की क्रांतीसाठी? 1848 साल एका स्त्रीने कविता लिहिल्या, पत्र लिहिली, भाषणे केली. कुठलंही सोशल मीडिया नव्हतं, कुठलाही स्मार्टफोन देखील नव्हता, पण तिच्या शब्दांनी हजारो वर्षांच्या परंपरा हलवल्या. ती होती सावित्रीबाई फुले. त्यांना माहिती होतं की शस्त्राने एक माणूस मारता येतो, पण शब्दाने हजारो माणसे जागवता येतं. आज तुमच्या हातात त्यांच्यापेक्षा 1000 पट जास्त ताकद आहे. एक रील बनवा, लाखो लोक पाहतात. एक पोस्ट टाका, हजारो लोक वाचतात. पण आपण ती ताकद कशासाठी वापरतो? सावित्रीबाई सांगतात, ही लेखणी ही तुमची सर्वात मोठी क्रांती आहे. वापरा, पण योग्य कारणासाठी. सावित्रीबाई फुले यांचे असे 5 क्रांतिकारी विचार पुस्तकालय मराठी यूट्यूब चॅनलवरील व्हिडिओमध्ये सांगितलंय. एकदा बघा आणि हा व्हिडिओ त्या मित्राला शेअर करा जो सोशल मीडियावर वेळ वाया घालवतो.